हेलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग। माई सेल्फ नीलेश सुभाष चंद जैन, लेक्चरर एट DCS इंस्टीट्यूट ऑफ फार्मेसी, देवपुर धुड़े। इन टुडेज लेक्चर वी विल सी द नेक्स्ट पॉइंट फ्रॉम द चैप्टर डेंटल एंड कॉस्मेटिक प्रिपरेशन, दैट इज हेयर ड्रेसिंग्स। सो हेयर ड्रेसिंग्स आर द प्रिपरेशन which are applied to the hairs. So let's start with the hair dressings. So hair dressings which are applied to the dry hairs in order to provide a extra gloss. तर हे ड्राय हेअर्सला जनरली हेअर ड्रेसिंगचे जे प्रिपरेशन्स आहेत हे यूज केले जात असतात, अँड ऑल्सो दे प्रोवाइड फॉर नॅचरल हेअर्स ऑल्सो। The main purpose of these hair dressings, that is to apply a thin film of oil to maintain a natural looking gloss without any appearance of oiliness. तर हे हेअर ड्रेसिंग्स प्रिपरेशन की ज्यांचा मेन एम आहे की टू अप्लाय अ थीन फिल्म ऑफ ऑइल अँड टू मेंटेन अ नॅचरल लुकिंग ग्लॉस विदाउट एनी ॲपिअरन्स ऑफ ऑइलीनेस। म्हणजे विदाउट ऑइलीनेस, विदाउट एनी ॲपिअरन्स ऑफ ऑइल, एक नॅचरल ग्लॉस क्रिएट करण्यासाठी हेअर ड्रेसिंग्स प्रिपरेशन अप्लाय केले जात असतात। सो द क्वालिटीज ऑफ गुड हेअर ड्रेसिंग्स इन दॅट, फर्स्ट दॅट इज इट शुड बी नॉन टॉक्सिक टू द स्किन्स। द नेक्स्ट दॅट इज it should provide a lustrous hair without greasiness. तर एक lustrous hairs create करण्यासाठी, एक lustrous appearance of hairs create करण्यासाठी हेअर ड्रेसिंग प्रिपरेशन हे अप्लाय केले जात असतात, त्याची ती क्वालिटी असायला पाहिजे। देन इट शुड हॅव अ ग्रूमिंग ॲक्शन। देन नेक्स्ट इट शुड प्रोवाइड अँटी डँड्रफ ॲक्शन। तर अँटी डँड्रफ ॲक्शन म्हणजेच काय की विच अगेन्स्ट अ डँड्रफ, दॅट इज अ अँटी डँड्रफ ॲक्शन, अँड ॲज वेल ॲज इट प्रोवाइड गुड वेटिंग ॲक्शन। तर जे हेअर्स असणार आहे, तर हेअर्स हे एक वेटेड हेअर्स, एक ओले हेअर्स दिसण्याकरता हेअर ड्रेसिंग प्रिपरेशनची ती क्वालिटी चीप आहे। अगेन इट शुड प्रोवाइड अ सम डिग्री ऑफ हेअर कंडिशनिंग। तर एक हेअर कंडिशनिंग ॲक्शन त्या हेअर ड्रेसिंग प्रिपरेशननं प्रोव्हाइड केली गेली पाहिजे। देन फॉर दॅट पर्पज अ नंबर ऑफ प्रिपरेशन्स विच आर यूज बाय मेन अँड वुमेन फॉर द हेअर्स। सो सम ऑफ दीज आर, दॅट इज हेअर कंडिशनर्स, हेअर टॉनिक, ब्रिलियंटाइन्स, hair waving and hair straightening preparations. So these are the preparations which are applied on a hairs by men's or women's. So let's start one by one. So first, that is a hair conditioner. So hair conditioner, they reduce the fluffiness and smoothen the hair shaft. तर हे काय करतात, जे फ्लफीनेस होत असते तर त्याला रिड्यूस करतात, आणि जे हेअर शाफ्ट असतो जिथून हेअर हा ग्रोथ असतो, तर त्या शाफ्टला, त्या हेअर शाफ्टला एक स्मूथ टेक्स्चर प्रोव्हाइड करण्याचं काम हेअर कंडिशनर हे करत असतात, अँड ऑल्सो प्रोव्हाइड अ स्मूथ टेक्स्चर टू द हेअर्स विच आर डॅमेज बाय ओव्हर शॅम्पू ऑर ब्लिचिंग ऑर डाईंग। तर डाईंगमुळे किंवा शॅम्पूमुळे किंवा ब्लिचिंगमुळे हेअरचं डॅमेज किंवा हेअर डॅमेज हे होत असतात, तर ते अवॉइड करण्यासाठी, ते प्रिव्हेंट करण्यासाठी हेअर कंडिशनर्स प्रिपरेशन्स हे अप्लाय केले जात असतात। सो हेअर कंडिशनर्स आर समटाईम यूज फॉर ऑर यूज आफ्टर शॅम्पूइंग द हेअर्स। दिस इज डन टू रिमूव द डिटर्जंट फिल्म विच हॅज बीन लेफ्ट बाय शॅम्पू and the hair becomes too soft to touch after this. तर after shampooing hair conditioner preparation हे apply केले जात असतात कशासाठी, तर to remove the detergent film
विच इज अराउंड दैट हेयर शाफ्ट और विच इज अराउंड दैट हेयर, तर ते रिमूव करण्यासाठी हेयर कंडिशनर प्रिपरेशन हे अप्लाय केले जात असतात. देन नेक्स्ट प्रिपरेशन दैट इज हेयर टॉनिक्स. सो हेयर टॉनिक्स आर अप्लाय और दे आर अप्लाय टू द हेयर्स फॉर करिंग और फॉर क्यूरिंग बाल्डनेस एंड गिविंग रिलीफ टू ऑयली और ड्राई स्किन एंड टू प्रिवेंट और क्यूअर द डैंड्रफ. तो जे टक्कलपण आपण म्हणत असतो ओके दैट इज अ बाल्डनेस किंवा रिलीफ टू ऑयली और ड्राई स्किन जी स्काल्प ची होऊन जात असते. एक तर जर एक्सेसिव ड्रायनेस ऑफ स्किन मुळे काय होत असतं देर इज अ चान्सेस ऑफ डैंड्रफ. तर हे टॉनिक प्रिपरेशन काय करत असतात दे आर अप्लाय टू द हेयर्स फॉर क्युअरिंग अ बाल्डनेस जे टक्कलपणा पडलेला असतो ते क्युअर करण्यासाठी किंवा गिविंग अ रिलीफ टू ऑयली और ड्राय स्किन अँड प्रिव्हेंट ऑर क्युअर अ डॅन्ड्रफ. तर डॅन्ड्रफचं प्रिव्हेंशन करण्यासाठी किंवा क्युअर करण्यासाठी हेअर टॉनिक प्रिपरेशन्स हे यूज केले जात असतात. जनरली दॅट हेअर टॉनिक प्रिपरेशन कंटेन रुबीफिशियन अँटीसेप्टिक अँड सीबॅसियस ग्लँड स्टिम्युलंट इन्ग्रेडियंट्स आर ॲडेड. दॅट हेअर टॉनिक प्रिपरेशन शुड बी रब into the scalp at night so that it can be removed by shampooing the hair on the next day. Tar before night kiwa at the time of night he hair tonic preparation scalp varti je dokya varti yacha massage kela jata so rub kele jat astat ani next day la kay honare te yala wash kele janare with the help of shampoo. Then next point that is a brilliantines. So brilliantines generally used by men to impart lustrous to the hairs and also keeping the hair in a place. So after initial setting of hair, liquid brilliantine is sprayed on hair with atomizer to maintain a setting. आता brilliantine थोडक्यात काय की हेअर सेटनर्स आपण त्याला म्हणतो की हेअर्स हे सेट असतील हेअर्स एका जागेवर असतील ते उडणार नाही ते खराब होणार नाही तर यासाठी ब्रिलियंटाईन प्रिपरेशन हे अप्लाय केले जात असतात. जसं एक्झाम्पल जर मानायचं राहिलं तर सेटवेट जेल आपण जे म्हणतो ओके तर सेटवेट जेल लावल्यानंतर काय होत असतं की जे केस असतात तर ते केस एका ठिकाणीच राहत असतात हवेचा जास्त प्रभाव त्या केसांवरती हा पडत नाही. सो जनरली दॅट ब्रिलियंटाईन्स आर अवेलेबल or they are of two types that is liquid brilliantines which consist of mineral oil with deodorized kerosene or isopropyl myristate and alcohol brilliantine is a solution of oil in water and it is sprayed easily and give the feeling of freshness and stimulate the skin. Tada liquid brilliantine ki jacha madhe mineral oil asto अलॉंग विथ द डिओडराइज केरोसिन और आइसोप्रोपिल मायरिस्टेट हे इन्ग्रेडियंट त्या लिक्विड ब्रिलियंटाइन्समध्ये असतात. अल्कोहोलिक ब्रिलियंटाइन्समध्ये अल्कोहोल आणि ऑइल यांचं कॉम्बिनेशन दॅट इज अ अल्कोहोलिक ब्रिलियंटाइन सोल्यूशन आपण त्याला म्हणतो की जे अप्लाय केलं जात असतं किंवा स्प्रेड केलं जात असतं स्कार्फवरती अँड दॅट ऑइल अँड अल्कोहोल ब्रिलियंटाइन or liquid brilliantine is stimulate the skin and produces a freshness to the scalp. The example that is the castor oil, almond oil and isopropyl myristate are used in a liquid brilliantine. Then second that is a solid brilliantine. The solid brilliantine which is thickened as compared to the liquid brilliantine. तर ते जे solid brilliantine आहे हे सॉलिड ब्रिलियंटाईन ठीक असं ॲज कम्पेअर टू द लिक्विड ब्रिलियंटाईन. लिक्विड ब्रिलियंटाईनमध्ये आपण यूज करतो आहे अल्कोहोल ऑइल आणि सॉलिड ब्रिलियंटाईनमध्ये जनरली आपण यूज करतो आहे डिफरंट वॅक्सेस सच ॲज अ बीज वॅक्स कार्नुबा वॅक्स पॅराफिन वॅक्स स्पर्मेसिटी. तर हे जे थिकनिंग एजंट आहे किंवा हे जे वॅक्सेस आहे जनरली आपण यूज करतो इन अ सॉलिड ब्रिलियंटाईन. अपार्ट फ्रॉम दॅट ॲल्युमिनियम
ट्रायस्टीरेट इज यूज ऐज अ जेलिंग एजंट फॉर ट्रांसपरंट ब्रिलियंटाइन्स. तर ॲल्युमिनियम स्टीरेटसुद्धा ट्रायस्टीरेट हे यूज केलं जात असतं ॲज अ जेलिंग एजंट इन अ ट्रान्सपरंट ब्रिलियंटाइन्स. देन नेक्स्ट दॅट इज अ हेअर वेविंग अँड हेअर स्ट्रेटनिंग प्रिपरेशन. तर हेअर वेविंग अँड हेअर स्ट्रेटनिंग प्रिपरेशन विच इज नाव डेज ऑर दिस डेज विच इज यूज बाय मेन ॲज वेल ॲज बाय वुमन्स फॉर देअर हेअरस्टाईल. तर एक चांगली हेअरस्टाईल व्हावी, एक चांगली हेअरस्टाईल तयार करावी यासाठी वुमन्स किंवा मेन्ससुद्धा हेअर वेविंग किंवा हेअर स्ट्रेटनिंग प्रिपरेशन्स हे अप्लाय करत असतात. सो पीपल हू हॅव अ कर्ली हेअर्स हू आर इंटरेस्टेड इन टू मेक अ स्ट्रेट हेअर. काहींचे कर्ली हेअर्स असतात तर ते इंटरेस्टेड असतात टू मेक अ स्ट्रेट हेअर, आणि ज्यांचे स्ट्रेट हेअर्स असतात ते विलिंग असतात किंवा त्यांना इंटरेस्ट असतो कर्ली हेअर्समध्ये. ओके, सो द करिंग ऑर कर्लिंग ऑफ द हेअर्स रिक्वायर अ स्पेशल डिवाइसेस लाईक ब्रश, हॉट हेअर ब्लॉवर अँड कॉम. द कर्ल प्रोड्यूस्ड बाय दिस मेथड इज अ टेम्पररी. तर बाय युझिंग द कर्ल ब्लॉवर कोम किंवा हॉट हेअर किंवा ब्रशने जे कर्ली हेअर आपण तयार करतो, दिस हेअर्स कर्ली हेअर्स इज अ टेम्पररी वन, बट व्हेरियस मेथड्स विच आर यूज ऑर डेव्हलप टू बेटर कर्ल ऑर बेटर कर्ल ऑफ हेअर्स. तर काही असे मेथड्स आहेत की ज्याच्यामुळे एक लॉंगर पिरियड ऑफ टाईमसाठी आपण कर्ली हेअर्स हे करू शकतो. सो नाउअडेज हेअर वेविंग लिक्विड्स आर ऑल्सो अवेलेबल इन अ मार्केट अँड विच हॅव शोन अ प्रॉमिसिंग रिझल्ट. तर जे हे हेअर वेविंग लिक्विड्स आहेत किंवा हेअर वेविंग प्रिपरेशन्स आहे आजच्या घडीला मार्केटमध्ये अवेलेबल आहेत अँड दे प्रोव्हाइड ऑर दे शोज अ प्रॉमिसिंग रिझल्ट. हेअर वेविंग लिक्विड्स कन्सिस्ट ऑफ थिक कोलॉइडल सोल्यूशन ऑफ गम कराया, गम अकेशिया, गम ट्रागाकांत, जिलेटिन, सोडियम कार्बोनेट और बोरॅक्स, ग्लिसरीन अँड अल्कोहोल. सो दीज आर द एजंट्स विच आर ॲडेड इन हेअर वेविंग प्रिपरेशन्स. देन द फॉर्म्युला ऑफ दॅट इज गम अकेशिया, गम ट्रागाकांत 1.5 ग्रॅम, अल्कोहोल 10 ml, ग्लिसरीन 5 ml, सोडियम बेन्झोएट 0.5 ग्रॅम, वॉटर 83.8 ml अँड परफ्यूम ॲज अ क्वांटिटी सफिशियंट. सो मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ दॅट प्रिपरेशन दॅट इज सोडियम बेन्झोएट प्लस वॉटर प्लस ट्रागाकांत टू फॉर्म अ म्युसिलेज. काय करायचं आहे तर डिझॉल्व सोडियम बेन्झोएट इन अ वॉर्म वॉटर अँड देन ॲड गम ट्रागाकांत to obtain a mucilage of that tragacarb, then dissolve perfume in alcohol and then add to the tragacarb solution, then sometime dye may be incorporated in order to obtain a colored preparation. तर काही वेळा डाईज हे सुद्धा ॲड केले जात असतात कशासाठी, की कलर्ड हेअर व्हावे यासाठी. सो हेअर स्ट्रेटनर और हेअर स्ट्रेटनिंग प्रॉडक्ट्स विच आर ऑलमोस्ट टू द हेअर वेविंग प्रॉडक्ट. हेअर स्ट्रेटनिंग प्रॉडक्ट आणि हेअर वेविंग जे प्रॉडक्ट आहे दोघं सारखेच, बट हेअर वेविंग इज जनरली डन बाय केमिकल मीन्स वेअर ॲज हेअर स्ट्रेटनिंग इज डन बाय फिजिकल मीन्स. तर हेअर वेविंग जे होत असतं तर ते होत असतं बाय युझिंग अ केमिकल मेथड, आणि हेअर स्ट्रेटनिंग जे होत असतं तर ते फिजिकल मेथडनं हे होत असतं. सो इन दिस मेथड द हेअर्स वॉज वॉश ऑर हेअर इज वॉश अँड देन ड्राईड थरली, देन प्रेस ऑइल आर अप्लाईड हॉट व्हाईल हेअर इज बीइंग कोम ऑर स्ट्रेट. तर एक हॉट वॉट आपलं हॉट ऑइल दॅट इज अ जे ऑइल असणार आहे दॅट इज प्रेस ऑइल आर अप्लाईड हॉट व्हाईल द हेअर इज बीइंग कोम ऑर स्ट्रेट.
देन दैट प्रेस ऑइल इज जनरली कंसिस्ट ऑफ वैक्सेस परफ्यूम लैनोलिन एंड अदर हेयर कंडीशनर्स इन पेट्रोलियम बेसिस. देन नेक्स्ट दैट इज अ हेयर डाइज प्रिपरेशन. सो हेयर डाइज विच आर यूज टू चेंज द नैचुरल कलर ऑफ अ हेयर. तर हेअरचे कलर चेंज करण्यासाठी जो नॅचरल कलर आहे तो चेंज करण्यासाठी आपण हेअर डाय प्रिपरेशन हे अप्लाय करत असतो. द ग्रे ऑर व्हाईट हेअर विच वॉज चेंज विथ द एज आर कन्वर्टेड इन टू ब्लॅक कलर विथ द हेल्प ऑफ हेअर ड्राय इन ऑर्डर टू रिस्टोर यूथफुल ॲपिअरन्स. तर काहींचे व्हाईट हेअर्स येऊन जात असतात, तर व्हाईट हेअर्स किंवा ग्रे हेअर्स आपण ज्याला म्हणतो आहे तर त्याला कन्वर्ट करतात ब्लॅक हेअर्समध्ये बाय युझिंग दॅट हेअर डाय प्रिपरेशन. सो समटाईम दॅट हेअर डाय आर यूज टू अल्टर द कलर ऑफ हेअर टेम्पररली फॉर अ पर्टिक्युलर ऑकेजन. तर हे हेअर डाय प्रिपरेशन आहे. तर हेअर डाय प्रिपरेशन जनरली एक टेम्पररी बेसिसवरती आपण यूज करतो किंवा ते जास्त काळ राहत नाही. 15 दिवस, 1 महिने, 2 महिन्यापर्यंतच ते हेअर डायचा कलर जो असतो केसांना तर तो हा राहत असतो. त्याच्यानंतर ऑटोमॅटिकली जेव्हा कंटिन्युअस वॉशिंग होत जात असते तर त्यावेळेस एक नॅचरल जो कलर आहे आपल्या केसांचा तर तो कलर हा होत असतो. सो दॅट हेअर डाय आर क्लासिफाईड अकॉर्डिंग टू द ड्युरेशन ऑफ ॲक्शन ॲज टेम्पररी सेमी परमनंट ऑर परमनंट डाईज. तर 3 प्रकारचे डाईज असतात. टेम्पररी डाय असतो, सेमी परमनंट डाय असतो आणि परमनंट डाय. सो दॅट हेअर डाय विच इज कन्व्हिनियंटली डिवायडेड इन टू 3 क्लासेस. फर्स्ट वन दॅट इज अ वेजिटेबल डाईज. सो इन वेजिटेबल डाईज वी यूज हिना अँड चामोमिल. देन मेटालिक डाय इन दॅट एक्झाम्पल दॅट इज अ लीड ॲसिटेट विथ प्रेसिपिटेड सल्फर. अपार्ट फ्रॉम दॅट बिश्मत सिट्रेट, सिल्वर नायट्रेट, कॉपर क्लोराईड, निकेल नायट्रेट, कोबाल्ट नायट्रेट इज अ एक्झाम्पल ऑफ मेटालिक डाय. देन सिंथेटिक डाय और सिंथेटिक ऑर्गेनिक डाय एग्जाम्पल दैट इज अ पैरा टोल्यून डायमाइन, पैरा अमाइनोफिनिलामाइन, सल्फो ऑर्थो अमिनोफिनॉल, पैरा फिनिल इडामाइन आर द एग्जाम्पल ऑफ सिंथेटिक ऑर्गेनिक डाइज. देन क्वालिटीज विच आर रिक्वायर ऑफ एन आइडियल हेयर डाय. सो हेयर डाय प्रिपरेशन और एन आइडियल हेयर डाय शुड पजेस द सम प्रॉपर्टीज दैट इज इट शुड पजेस नो सिस्टम टॉक्सिक इफेक्ट वेन अप्लाइड टू द हेयर्स और अ स्किन. तर कुठल्याच प्रकारचा सिस्टमिक इफेक्ट दैट इज अ सिस्टमिक टॉक्सिक इफेक्ट त्या हेयर डाय प्रिपरेशननं प्रोड्यूस करायला नको. देन नेक्स्ट दॅट इज इट शुड बी नॉन इरिटिंग टू द हेअर्स अँड स्किन. देन नेक्स्ट प्रॉपर्टी दॅट इज इट शुड बी नॉन इंजुरियस टू द हेअर शार्प बट शुड बी एबल टू कलर द हेअर शार्प. तर हे नॉन इंजुरियस असायला पाहिजे हेअर शार्पला बट दे आर एबल टू कलर द हेअर शार्प. तर जे हेअरचा जो शार्प आहे त्याला कलर करेल असा डाय तिथं असायला पाहिजे. देन नेक्स्ट क्वालिटी दॅट इज इट शुड बी स्टेबल अँड शुड नॉट चेंज इट्स कलर वेन एक्सपोज टू एअर और सनलाईट और वॉटर और शॅम्पू और हेअर कंडिशनिंग एजंट. तर जे हेअर डाय प्रिपरेशन आहे ते स्टेबल असायला पाहिजे अँड इट शुड नॉट चेंज इट्स कलर वेन वी एक्सपोज टू एअर, वेन वी एक्सपोज टू सनलाईट और वॉटर और शॅम्पू और हेअर कंडिशनिंग एजंट्स. तर त्या सर्व कंडिशनमध्ये हे हेअर डाय प्रिपरेशन स्टेबल असायला पाहिजे. देन डेपिलेटर्स विच इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ हेअर रिमूवर प्रिपरेशन्स. सो नाउअडेज और दीज डेज वुमन्स विच आर व्हेरी कॉन्शियस अबाउट देअर ब्युटी
ज्या स्त्रिया असतात तर स्त्रिया या त्यांच्या ब्युटीबद्दल खूप जागरूक असतात. सो दे डू नॉट लाईक द अनवॉन्टेड ग्रोथ ऑफ हेअर ऑन देअर बॉडी. द अनवॉन्टेड हेअर फ्रॉम स्किन कॅन बी रिमूव बाय द फॉलोइंग 3 मेथड्स. तर जे अनवॉन्टेड हेअर्स आहेत दॅट हेअर्स विच इज रिमूव बाय युझिंग इपिलेशन मेथड, डेपिलेशन मेथड अँड इलेक्ट्रोलायसिस मेथड. सो फर्स्ट मेथड दॅट इज द इपिलेशन. सो इपिलेशन इज नथिंग बट ऑर इपिलेशन मीन्स द अप्रूटिंग ऑफ इंटॅक्ट हेअर्स. काय म्हणतं इपिलेशन प्रोसेसमध्ये तर अप्रूटिंग ऑफ इंटॅक्ट हेअर मेकॅनिकली बाय प्लकिंग ऑर एम्बेडिंग इन अ अडेरंट मटेरियल सच ॲज वॅक्स ऑर रोझिन. तर जे रोझिन ऑर विथ द हेल्प ऑफ वॅक्स इंटॅक्ट हेअर्स हा प्लग केला जातो, हा काढला जात असतो फ्रॉम अ स्किन. इट इज अ व्हेरी पेनफुल मेथड ऑर इट इज अ व्हेरी पेनफुल प्रोसेस अँड समटाईम इट मे कॉजेस अ स्किन डॅमेज. तर काही वेळा काय होत असतं जेव्हा आपण वॅक्स हा स्किनला लावत असतो कशासाठी की पूर्ण हेअर्स हे निघायला पाहिजे त्या मुळातनं त्या स्किनमधून, तर त्यासाठी आपण वॅक्स हे अप्लाय करत असतो. आणि जेव्हा तो वॅक्स आपण ओढत असतो विथ द हेल्प ऑफ ज्या कॉटनच्या पट्ट्या असतात ते प्रेस केल्या जात असतात आणि ती पट्टी ही ओढली जात असते. तर ओढल्यानंतर काय होत असतं की खूप एक त्रास किंवा एक पेनफुल प्रोसेस आहे ती इपिलेशनची अँड समटाईम इट मे कॉजेस अ स्किन डॅमेज. द चान्स ऑफ इन्फेक्शन ऑफ स्किन इज इन्क्रीज. तर काही वेळा तिथं मीन्स किंवा चान्सेस ऑफ इन्फेक्शन हे वाढले वाढतात इन अ इपिलेशन प्रोसेस. द फॉर्म्युलेशन ऑफ इपिलेटरी जनरली विच कंटेन रोझिन, बीज वॅक्स अलॉन्ग विथ अ मिनरल ऑइल ऑर व्हेजिटेबल ऑइल ॲज वेल ॲज कूलिंग एजंट, लोकल अनेस्थेटिक अँड अँटीबॅक्टेरियल एजंट्स आर यूज इन द फॉर्म्युलेशन ऑफ अ इपिलेटर्स. तर काय काय यूज केलं जात असेल इथं रोझिन, बीज वॅक्स, मिनरल ऑइल ऑर व्हेजिटेबल ऑइल, कूलिंग एजंट, लोकल अनेस्थेटिक. लोकल अनेस्थेटिक का की पेन व्हावं नाही म्हणून. देन अँटीबॅक्टेरियल एजंट का कारण की स्किन इन्फेक्शन व्हावं नाही म्हणून. का कारण की इपिलेशन मेथडमुळे देर इज अ चान्सेस ऑफ स्किन डॅमेज ऑर देर इज अ चान्सेस ऑफ स्किन इन्फेक्शन. सो फॉर दॅट पर्पज वी ॲड अ लोकल अनेस्थेटिक अँड अँटीबॅक्टेरियल एजंट. देन नेक्स्ट दॅट इज अ डेपिलेशन. So in depilation method, when the hair are removed by chemical method without injury to the skin, that process is called as depilation. The depilation method madhe kay hot asto ki by using a chemical or by using a chemical method we remove the hairs from a skin, that is without injury to the skin. That process is called as a depilation. Other generally the chemicals which are mostly used for this depilation purpose are sulfide of barium, that is a barium sulfide, calcium sulfide and strontium sulfide are used for chemical process, that is a depilation process. Apart from that, calcium thioglycerol and calcium thioglycolate are also used in depilation process. But out of this, calcium sulfide, which is the most popular depilating agent because it has excellent depilating properties without serious effect. Then the next point, that is the qualities of ideal depilatory agents. The J depilation process, that is a chemical process or chemical method of removing of hairs without injury to the skin. The J depilator preparation, the ideal property, ideal quality, kunti asala paiji. The first, that is it should be non-toxic and non-irritant to the skin. It should be odorless but pleasantly perfumed.
का, कारण की डेपिलेटर्स किंवा डेपिलेशनमध्ये जे इन्ग्रेडियंट यूज केले असतात तर ते एक बॅड ओडर त्यांची असते. तर डेपिलेटर्स प्रिपरेशन कसे असायला पाहिजे, तर इट शुड बी ओडरलेस अँड ऑर बट प्लीजंटली परफ्यूम. देन इट शुड बी इलिजंट. इट शुड नॉट लीव एनी स्टेन ऑन द क्लॉथ. अपार्ट फ्रॉम दॅट इट शुड बी कपॅबल ऑफ रिमूव्हिंग द हेअर विद इन 2 to 3 minutes. तर रिमूव्हिंग ऑफ हेअर्स फ्रॉम स्किन हे किती मिनटात व्हायला पाहिजे, तर 2 to 5 minutes ही प्रोसेस किंवा रिमूव्हिंग ऑफ हेअर्स हे व्हायला पाहिजे. देन इट शुड बी इझी टू अप्लाय ॲज वेल ॲज इट शुड बी इकॉनॉमिकल अँड स्टेबल ड्युरिंग द स्टोरेज. सो दीज आर द आयडियल क्वालिटीज ऑफ depilation or depilators. So that depilator preparations which are available in the market as powder, lotion, cream and paste, and generally they are packed in a collapsible tube or jars. Then formulation of depilators, that is a depilatory preparation in that barium sulfide, titanium, कॅल्शियम कार्बोनेट पावडर सोप, ग्लिसरीन विच इज ॲक्ट्स ॲज अ ह्युमेक्टन, देन वॉटर अँड परफ्युम्स विच आर ॲडेड इन द फॉर्म्युलेशन ऑफ डेपिलेटर्स. देन इलेक्ट्रोलायसिस मेथड. सो इन दिस मेथड ऑर दिस मेथड इन्वॉल्व द इन्सर्शन ऑफ नीडल इन टू द हेअर फॉलिकल and hair root is completely destroyed by means of DC current. Tar DC current ne kiwa by using a needle which is insert into the hair follicle and then application of DC current and removing or destroying intact hair from that hair follicle, that process is called as a electrolysis. So that process, that is the electrolysis process, in that hair is removed permanently. Tar ja thikani electrolysis process use kelele for removing of hair, tar tithe navin hairs growth honar nahi. This the method which is very expensive and time consuming. एक खूप खर्चिक आणि एक वेळ घेणारी ही मेथड आहे. बट वन्स द ट्रीटमेंट इज गिवन अ सक्सेसफुली द हेअर डज नॉट ग्रो अगेन. इथं परमनंट रिमूव्हिंग ऑफ हेअर्स होत आहे फ्रॉम द स्किन, तर नवीन इथं हेअर्स ग्रो करणार नाही किंवा त्यांची ग्रोथ होणार नाही. देन लास्ट प्रिपरेशन, दॅट इज अँटी डँड्रफ प्रिपरेशन. So the dandruff, which is a common condition among men as well as women of all ages, तर प्रत्येकाला किंवा भरपूर अशा लोकांना डँड्रफची समस्या ही होत असते. And due to that dandruff there is a skin irritation, embarrassment and annoyance to sufferer is occur. एक embarrassmentचे chances असतात किंवा एक इरिटेशन टू द स्किनचे चान्सेस हे खूप असतात इन अ डँड्रफ कंडिशन. सो इन अ डँड्रफ द आउटर लेअर ऑफ इपिडर्मिस ऑफ द स्काल इज नॉट पावडर ऑफ बट इट इज शेड इन अ रिलेटिवली लार्ज स्केल. तर ते जी इपिडर्मिस लेअर ऑफ अ स्काल जो असतो, ओके, तर कम्प्लीट ड्राय झाल्यानंतर किंवा जेव्हा जेव्हा तो ड्राय होत असतो तर त्यावेळेस काय होत असतं की त्याचे स्काल्प हे निघत असतात. दॅट इज द स्काल्प इज नॉट पावडर बट इट इज शेड इन अ रिलेटिवली लार्ज स्केल अँड एनी प्रिपरेशन विच क्लिअर द स्काल्प फ्रॉम अ अडेरेंट मटेरियल अँड रेग्युलेट द अमाऊंट ऑफ रेसिड्युअल स्काल्प अँड हेअर ऑइल टू रिटेन हेल्थी कंडिशन ऑफ स्काल्प इज कॉल्ड ॲज अ अँटी डँड्रफ प्रिपरेशन. तर अँटी डँड्रफ प्रिपरेशन कोणाला म्हणणार, एनी प्रिपरेशन विच क्लिअर्स द स्काल्प, दॅट इज विच रिमूव द डँड्रफ फ्रॉम अडेरेंट मटेरियल अँड रेग्युलेट द अमाऊंट ऑफ रेसिड्युअल स्काल्प
एंड हेयर ऑइल टू रिटेन हेल्थी कंडीशन ऑफ स्कॉल दैट प्रिपरेशन इज कॉल्ड एज अ एंटी डैंड्रफ प्रिपरेशन. आता जनरली डैंड्रफ का होत असतो, तो डैंड्रफ विच इज ऑकर ड्यू टू डिसफंक्शन ऑफ स्कॉल और अदर ऑर्गन, देन ड्यू टू द माइक्रोबियल ग्रोथ देर इज अ डैंड्रफ कंडीशन इज ऑकर, एंड कॉम्बिनेशन ऑफ बोथ दैट इज अ डिसफंक्शन ऑफ स्कॉल एज वेल एज अ माइक्रोबियल ग्रोथ. सो ड्यू टू बोथ कंडीशन डैंड्रफ चे चांसेस हे वाढत असतात. सो डैंड्रफ मुळे काय होत असतं, तर ड्यू टू द डैंड्रफ देर इज अ लॉस ऑफ हेयर्स इज ऑकर एंड द एंटी डैंड्रफ प्रिपरेशन और डैंड्रफ कैन बी कंट्रोल बाय शैम्पूइंग. तो कंटिन्युअसली शैम्पू जेव अपन यूज करूँ तो डैंड्रफ की कंडीशन ही कमी होत असे, ही कंप्लीटली स्टॉप होईल. सो द प्रॉपर क्लीनलीनेस ऑफ स्काल्प विच इज अ ग्रेट इम्पॉर्टन्स एंड फॉर दैट मेकैनिकल मसाज ऑफ स्काल्प और थ्रू ब्रशिंग ऑफ हेयर विथ क्लीन ब्रश बोथ बिफोर एंड आफ्टर शैम्पू इज व्हेरी यूजफुल. तर कंटिन्युअस शैम्पूइंग करणं किंवा हेअर क्लीन ठेवणं, प्रॉपर ब्रशिंग करणं मीन्स बिफोर एंड आफ्टर शैम्पू विच इज अ व्हेरी यूजफुल एंड द फ्रिक्वेंट वॉशिंग ऑफ हेअर विच इज व्हेरी इम्पॉर्टंट विथ द शैम्पू. तर डैंड्रफ कंडिशन जर पाहिजे नसेल, डैंड्रफला जर प्रिवेंट करायचं असेल, तर कंटिन्युअस शैम्पू और फ्रिक्वेंट शैम्पूइंग ऑफ हेअर विच इज अ व्हेरी इम्पॉर्टंट फॉर प्रिवेंशन ऑफ अ डैंड्रफ. सो व्हाइल यूजिंग द शैम्पू इट शुड बी अलाउड टू रिमेन इन द हेयर फॉर अबाउट हाफ एन आवर एंड देन द हेयर्स आर थरली वॉश विद द वॉटर. तर अँटी डैंड्रफ शैम्पू किंवा अँटी डैंड्रफ प्रिपरेशन जेव्हा आपण स्काल्पला लावणार, तर ते साधारणतः अर्ध्या तासासाठी किंवा एक तासासाठी रिमेन्स ओवर ऑन अ स्काल्प अँड देन दे आर वॉश विद अ वार्म वॉटर. सो आफ्टर प्रॉपर ड्राइंग ऑफ हेअर इट शुड बी मसाज एंड ब्रश टू इन्क्रीज अ ब्लड सर्क्युलेशन ऑफ द स्काल्प. तर एक प्रॉपर मसाज, प्रॉपर ब्रशिंग करणं डैंड्रफ प्रिवेंशनसाठी हे इम्पॉर्टंट असेल. का? कारण की एक प्रॉपर मसाज केला, प्रॉपर ब्रशिंग केलं, तर याच्यामुळे काय होणार आहे, तर इन्क्रीज इन अ ब्लड सर्क्युलेशन ऑफ द स्काल्प इज ऑकर. सो जनरली दैट एंटी डैंड्रफ प्रिपरेशन विच कंटेन अ सेलेनियम डायसल्फाइड दैट इज अ एंटी डैंड्रफ इन अ प्रॉपर्टी, देन स्टॅबिलायझर, देन सर्फेक्टंट अँड वॉटर आर ॲडेड इन प्रिपरेशन ऑफ अँटी डैंड्रफ प्रिपरेशन. थँक्यू.